नमस्कार गाववाल्यान, काय म्हणतात? वडपा मारतात मा लग्नाची हो ती मारू का जोई? ती म्हण असा ती काय नवरो जाता हुकलेसाठी आणि वरात जाता जेवणासाठी. तर आज ना मी ज्यांची लग्न ठरलीत म्हणजे आता खूप ठरली आहेत 10-12 पत्रिका इल्यात आणि ज्यांची ठरायची असत त्यांच्यासाठी ना काय चालले तिथे ते ऐका. ऐकले आता तुमचाच भला होताला. पुढे मित्रांबरोबर ओळख करून देताना ना ही तुमची वहिनी म्हणून जर ओळख करून दिल्या तर झाला कळल्यान तुमचा. वहिनींका गर्लफ्रेंड बनवून ना हल्ली वेळ लागणार नाही. त्यामुळे जर वहिनीवरून ओळख करून दिल्यात तर तुम्ही मग आयुष्यभर धेडत राहताला आणि नवऱ्याक वारो घालीतच राहताले. लग्नाआधी ना मोबाईलवर गुगलवर जर बायको ताब्यात कशी ठेवावी असं जर सर्च केलेलं असाल तर लग्नाआधी ना त्याचं पुसण टाका, डिलीट करा. नाही जर तिच्या नजरेत पडला तर तुमचं आयुष्यावरचं ताबो शाप सुटलो म्हणून समजा. लगीन ठरला ना की खरेदी भटजी सगळा मगे आधी तुमचं फोन फॉर्मॅट मारा. नाही तर तुमची बिनपाण्यान हजामत असा या नक्कीच. वशीकरणाचा परिणाम ना बायको सोडून बाकी सगळ्या प्राण्यांवर होता. म्हणून त्याचे रेल्वेतले बोर्ड वाचून ता आपकी हर समस्या काय समाधान असलेवाले जर पोरी पटवचो किंवा लगीन जमवचो प्रयत्न करीत अशात तो दात सोडून दिया. आता तुम्ही शाप भिकेक लागताना इतक्या ना. काय जणांना घाण सवय असता. म्हणजे पोरगी भेटली ना की फोनवर ना समोर ती कोण नसता पण उगीच मोठे माणा मारूची. पण ते मारा पण आधी ना फोन म्यूट करा आणि जो तो मधीच वाजलो तर मग त्या पोरग्या तुमचं अशी वाजत आला ना काही विचारू नको. माझ्या घरी असा माझ्या घरी तसा असा आमचा इतकी प्रॉपर्टी असा ह्या असा ता असा अशी मोठेपणा ना लग्नाच्या आधी तरी मारू नको. काय असा माहिती असं काय नसता. म्हणजे तसं काय रवणं नाही असला तरी. आणि मग आयुष्यभर ना लग्नाआधी यदा मोठा सांगलेल्यात आणि मका फसवल्यात असं आयुष्यभर 50 वेळा ऐकून घ्यायचं लागतं. डीपी बघून ना प्रेमात पडायची किंवा फोटो बघून प्रेमात पडा. प्रेमात येडं होण्याची येडेपणा करू नका. जा काय करूचा असा ना त्याच्या आधी समोरासमोर भेटा. कारण काय असं माहिती युरिया खत पण ना साखरच दिसता लांबसून. ह्या काळात असा त्या बुटक्यात असा त्या जाडात असा त्या बारीक असा असे ना पोरींका नावा ठेवत राहू नको. कारण ज्या पदरात पुढे पडताला ना त्या भयंकर असताला. नावा ठेवून ना त्यांचे भयंकर शाप घेऊन ना असं काहीतरी पडण्यापेक्षा ना आपण तोंड मन ठेवायचं. हल्ली लग्न आधी ना सगळेच एकमेकाक भेटतात. तर भेटाकच वया हां भेटा हॉटेलात पण हॉटेलात जाऊन ना ते वेटर आगे शुकशुक कशात ना तर कर्मान मारतल्यात. कारण पोरीनी ना तो MBBS मुन्नाबाई MBBS ना बरोबर लक्षात ठेवलेलं असा. असला पोरी काही विसरणार नाही. जास्त पगारवाली होई ना म्हणून वेटिंग लिस्ट जास्त ताणत राहू नको. कारण काय असा माहिती आता कमाईतात पण पुढे जाऊन तिका पोरात सामावचं असं तुम्ही तिका सांगताले आणि घरात बसयताले. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि मेन म्हणजे ना ते पत्रिका योग ह्याच्यात पडण्यापेक्षा ना रक्तगट आणि वैद्यकीय चाचणी ह्याच्या लक्ष द्या तरच तुमचं आयुष्य पुढे भला होताला. तर गावावाल्यानं अनुभवाचे बोल असत ऐकल्या तर तुमचाच भला होताला. वाईटाचा केव्हा सांगायचंही नाही. आणि होय कमी खर्चात उरकूचा असतात ना सध्या खर्च वाढले तर लॉकडाऊन असा तसं करून घ्या.